बघा किती कुरकुरीत हे वडे तयार झालेले आहे. आणि हे वडे एकदम इन्स्टंट आहे ना. आलू उकडायची इथे आलू उकडलेले आहे नाही आहे किंवा मग साबुदाणासुद्धा भिजत घातलेला नाही आहे. आणि एकदम थोड्याशा साबुदाणामध्ये मी तुम्हाला हे वडे जे आहेत ते तयार करून दाखवणार आहे. आषाढी एकादशी निमित्त खूप सुंदर होतात आणि इन्स्टंट देखील आहेत. आपण यांना इन्स्टंट वडेसुद्धा म्हणू शकतो. तर मी इथे मोठे मोठे 4 आलू घेतलेले होते, म्हणजेच बटाटे घेतलेले होते आणि त्याला स्वच्छ असे म्हणजे धुवून घेतले आणि साल काढून घेतलं, किसून घेतले आणि त्याला 2-3 पाण्याने धुवूनसुद्धा घेतलं. तर इथे फक्त मी 2 चम्मच इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि तो डायरेक्ट असा बारीक करून घेतला नाही, भिजवला आहे ना किंवा काहीच नाही. अगदी इन्स्टंट आहेत म्हणून भिजवायचीसुद्धा गरज पडत नाही. तर फक्त 2 चमचे साबुदाणा घेऊन बारीक पीठ तयार करून घेतलं आणि थोडंसं पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. बाइंडिंगसाठी फक्त हे साबुदाणा आपल्याला पाहिजे आणि वडे कुरकुरीत व्हावे म्हणून साबुदाणा पीठ पाहिजे आहे आपल्याला. तर हे संपूर्ण पीठ मी ते टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जर साबुदाणा नसेल तुमच्याकडे इथे शेंगाळ्याचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त आपल्याला इथे बाइंडिंगसाठी याचा उपयोग करायचा आहे म्हणून मी थोडंसं घेतलं आहे. तर ते फक्त 5 मिनिट ठेवायचं आहे याला. जोपर्यंत आपण मिरची वगैरे बारीक करून घेत नाही, तयारी करत नाही, तोपर्यंत फक्त साबुदाणा भिजत ठेवायचा आहे, म्हणजे हे मिश्रण भिजत ठेवायचं आहे. तर इथे थोडंसं जिरा टाकलेला आहे, 5-6 हिरव्या मिरच्या आणि मीठ बारीक करून घेतलेलं आहे. सोबतच मिठामुळे लवकर मिरची बारीक होते. तर हे सगळं मिश्रण जे आहे वाटलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे या मिश्रणामध्ये. बघा एकदम भिजते, लवकरच भिजते हे साबुदाणा. आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरच्या नसेल पाहिजे तर लाल तिखटसुद्धा टाकू शकता किंवा मग लाल मिरच्या बारीक करून वाटून त्यासुद्धा इथे टाकू शकता. तर आता हे मिश्रण जे आपलं तयार झालेलं आहे, पण मी थोडंसं इथे शेंगदाणा पावडर घालणार आहे. शेंगदाणा पावडरमुळे टेस्ट छान येते. बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी थोडीशी 2 चमचे शेंगदाणा पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. जर तुम्हाला नाही आवडत असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, याच्यामुळे सुद्धा बाइंडिंग येते. तर आता इथे तिकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. तर छोटे छोटे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर वडे असे खूप जास्त दाबून बनवायचे नाही, आपल्याला थापायचे नाही अजिबात जास्त, फक्त हलके हलके असे थापून घ्यायचे आहे. आणि चांगलं तेल गरम करून गरम तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. थंड तेल अजिबात थंड तेलात टाकू नका. आणि लो मीडियम फ्लेमवर याला चांगलं खरपूस तळून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत होतात मस्त असे आणि लवकरसुद्धा होतात, झटपट 15 मिनटात आरामात बनून जातात हे वडे अशा प्रकारचे. नाहीतर साबुदाणा भिजवा आणि बटाटे उकडा आणि त्याला सगळं करावं लागते सगळं, आणि वेळसुद्धा भरपूर लागतो. साबुदाणा वगैरे रात्रीच भिजून ठेवावं लागतं. तर असे मस्त असे खमंग, मी थोडासा मोठा पण गॅस केला होता, तर खमंग वडे तयार करून घेतलेले आहेत. पुष्कळ वडे झाले होते एवढ्याशा याच्यामध्ये आलू बटाट्यामध्ये. तर बघा किती छान असे झालेले आहे. दाखवते तुम्हाला किती सुंदर असा आवाज येत आहे याचा. आणि खायला तर एकदम चविष्ट. आणि इथे अजिबात तेल पिलेलं नाही आहे वड्यांनी, नाहीतर साबुदाण्याचे वडे बरेचदा तेल पित असतात. तर अजिबात तेलकट झालेलं नाही आहे. तरी तुम्ही हे वडे आषाढी एकादशीला नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.